बोल मी परत काय आई. बोलणार? आज आहे दसरा. प्रॉब्लेम सारे विसरा. विचार करू नका दुसरा. चेहरा भासरा कोणाचा होता? ताईचा. मग नाही ते मम्मी बोलणार. आज आहे दसरा. हा एका एकाचा घे ना, एक एक शब्द. आज आहे दसरा. चेहरा ठेव हसरा. मम्मी तर चेहरा ठेवा असला पाहिजे. तू बोल. चेहरा तुझ्यावरती. आज आहे दसरा. चेहरा ठेव हसरा. प्रॉब्लेम सारा विसरा. विचार करू नका दुसरा. मला प्रॉब्लेम. आणि मग दोघं एक साथ 5वी लाईन बोलणार. तुम्हा सर्वांना हॅपी दसरा. बोल. आज आहे दसरा. विचार करू नका कसला. चेहरा ठेव हसरा. चेहरा. बोल परत. आज आहे दसरा. चेहरा ठेवा हसरा. प्रॉब्लेम सारे विसरा. विचार करू नका दुसरा. तुम्हा सर्वांना बोला. तुम्हा सर्वांना हॅपी दसरा. परत बोल. आज एका आहे फ्लो मध्ये बोल. दसरा. आज आहे दसरा. चेहरा ठेवा हसरा. प्रॉब्लेम सारे विसरा. विचार करू नका दुसरा. तुम्हा सर्वांना हॅपी दसरा. सर्वांना हॅपी दसरा. अरे तू बोल. आज आहे दसरा. चेहरा ठेवा हसरा. प्रॉब्लेम सारे विसरा. विचार करू नका दुसरा. तुम्हा सर्वांना happy तुम्हा दसरा. सर्वांना हॅपी दसरा. परत बोल. तुम्हा सर्वांना हॅपी तुम्हा दसरा. सर्वांना एकत्र बोलायचं. तुम्हाला सर्वांना हॅपी दसरा. स्टार्ट. परत बोल. आज आहे दसरा. विचार करू नका कसला. दसरा. प्रॉब्लेम सारे विसरा. परत बोल. पहिलं ही चुकली. चेहरा ठेवा हसरा आहे. आज आहे दसरा. चेहरा ठेवा हसरा. प्रॉब्लेम सारे विसरा. चेहरा करू नका. विसरा. घे ताई, परत बोल. आज आहे दसरा. चेहरा चेहरा. आज आहे दसरा. परत बोल. जोरात बोल. आज आहे दसरा. चेहरा ठेवा हसरा. प्रॉब्लेम सारे विसरा. विचार करू नका दुसरा. हा तुम्हा सर्वांना बोला. तुम्हा सर्वांना हॅपी दसरा. तू पण ये मध्ये तू पण बोल. बोल. एक लास्ट चान्स देतो तुम्हाला. बोला. आज आहे दसरा. चेहरा ठेवा हसरा. विचार करू नका दुसरा. प्रॉब्लेम सारे विसरा. परत. विचार. आज आहे दसरा. समोर कॅमेऱ्याकडे बघून बघा. बोला ना. स्टार्ट. आज आहे दसरा. चेहरा ठेवा हसरा. ताईने हात वरती गेला. परत बोलताय. आज आहे दसरा. चेहरा ठेवा हसरा. प्रॉब्लेम सारे विसरा. विचार करू नका दुसरा. तुम्हा सर्वांना हॅपी दसरा. बस. आता एकदा लास्ट मध्ये फ्लो मध्ये बोल. एकदम परफेक्ट बोल. मला तो व्हिडिओ टाकायचा परफेक्ट. तू करतेस एक सर्व एडिटिंग मध्ये तू वाट लागली पाहिजे आता. तू परत स्टार्ट कर ना. बोल. आज आहे दसरा. चेहरा ठेवा हसरा. प्रॉब्लेम सारे विसरा. विचार करू नका दुसरा. तुम्हा सर्वांना हॅपी दसरा. क्या बात आहे. परफेक्ट.